हिंगोलीमधील वसमतमध्ये अजित पवारांच्या सभेमध्ये मराठा आंदोलकांनी घोषणाबाजी केली. आरक्षणाबाबत भूमिका स्पष्ट करण्याची मागणी या आंदोलकांनी अजित पवार यांच्याकडे केली. अजित पवार भाषणाला उभे राहताच बाहेर मराठा आंदोलकांची घोषणाबाजी सुरू झाली होती. काही मराठा आंदोलक अजित पवारांना भेटण्यासाठी थेट व्यासपीठावर देखील चढले. ठीक आहे, मानतो एक मिनिट, मी मानतो. ठीक आहे, चला. तू ही भूमिका आपली स्पष्ट करा. ओबीसीतून मराठ्याला आरक्षण पाहिजे. चला. तर त्या संदर्भामध्ये माझं हेच म्हणणं आहे की समाजातल्या बाहेर बोलतो ना त्यांच्याशी. तुझ्या घरी आल्यानंतर त्यांना वेळ देतो. मी बोलतो, मला कळतं काय बोलायचं. पोटेच जन्माला आलेलं आहे. आम्हाला पण कळतं ना की समाजातल्या सर्व घटकाला न्याय मिळाला पाहिजे. भेदभाव करून चालत नाही, दुर्लक्ष करून चालत नाही. मराठा समाजाला आरक्षण त्या ठिकाणी मिळालं पाहिजे ही आमची आग्रही मागणी आहेच. विधिमंडळांनी एकमताने ठराव केला, दोनदा केला. राजू तू पण होता ठराव करताना. कुणी एका ओळीमध्ये ठराव झाला, मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. विरोध